हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू अवर यूट्यूब चॅनल नॉलेजक। तर फ्रेंड्स, तुमच्यासाठी हा व्हिडिओ इम्पॉर्टंट होणारच आहे। जर तुम्ही स्टुडंट्स असाल तर स्पेशली तुमच्यासाठी हा व्हिडिओ इम्पॉर्टंट आहे, कारण की या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डिटेल अपडेट देणार आहे की शाळा आणि महाविद्यालय ओपन होणार आहेत। तर याबाबत एक महत्त्वाची अपडेट आहे आणि लॉकडाऊनबाबत खूपच महत्त्वाची इन्फॉर्मेशन या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे। तर बघा कशा प्रकारे डिटेल इन्फॉर्मेशन आहे। महाराष्ट्रात येत्या 2 एप्रिलपासून मर्यादित लॉकडाऊन लावण्याची तयारी सुरू। महाराष्ट्रात येत्या 2 एप्रिलपासून मर्यादित लॉकडाऊन लावण्याची तयारी सुरू झाल्याची माहिती आहे। मात्र हा लॉकडाऊन मागील लॉकडाऊनहून काहीसा वेगळा असेल। 2 एप्रिलला लॉकडाऊन केलास तर नियम काय असतील, म्हणजेच तुम्ही बघू शकता की सरकारचं आता काय चाललेलं आहे की 2 एप्रिलपासून महाराष्ट्रामध्ये लॉकडाऊन लावण्याची तयारी इथं शासन करत आहे। कोरोनासोबतच लॉकडाऊन या शब्दाने डोकं वर काढलं आहे, पण जर 2 एप्रिलला लॉकडाऊन लागलास तर तो आधीच्या लॉकडाऊनहून वेगळा असणार आहे। महाराष्ट्रात लॉकडाऊन लागणार की नाही अशी धाकधूक लागलेली असतानाच आता एक मोठी शक्यता समोर आहे की महाराष्ट्रात येत्या 2 एप्रिलपासून मर्यादित लॉकडाऊन लावण्याची तयारी सुरू झाल्याची माहिती आहे। मात्र हा लॉकडाऊन मागील लॉकडाऊनहून काहीसा वेगळा असेल। या लॉकडाऊनचं स्वरूप 50% लॉकडाऊन आणि 50% निर्बंध असे असतील। तर अशा प्रकारे लॉकडाऊन जर लागलेलं 2 एप्रिलपासून तर अशा प्रकारे त्याचं स्वरूप असणार आहे। आणि शाळा आणि महाविद्यालयाबाबत बोलणं झालं तर लॉकडाऊन जर लागलं तर तुमचे शाळा आणि महाविद्यालय उघडणार नाहीच आहेत। तर जर लॉकडाऊन लागलं तर आणि जर नाही लागलं तर याविषयी शाळा आणि महाविद्यालय ओपन करण्याबाबत काही निर्णय होऊ शकतो। थँक्यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ अँड शेअर दिस व्हिडिओ इम्पॉर्टंट व्हिडिओ टू युअर फ्रेंड्स।